नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, आज मी तुम्हाला वत्सासूर आणि बकासुराचा कृष्णाने केलेल्या संहाराची गोष्ट सांगणार आहे. चला तर मग ऐकायला तयार आहात ना? सुरुवात करूयात. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहे त्यांनी प्लीज माझं चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूयात. एके दिवशी सगळे वयस्कर गोपजन नंद महाराजांजवळ आले. असुरांनी हल्ली महावनात मोठे मोठे उत्पात चालवले आहेत आणि त्यांना कसे थांबवावे याबाबत ते सल्लामसलत करू लागले. या सभेत नंद महाराजांचे बंधू उपनंद देखील उपस्थित होते. ते ज्ञानी आणि अनुभवी समजले जात. ते कृष्ण बलरामांचे हितचिंतक होते. ते एक नेता होते आणि ते सर्वांना संबोधित करीत म्हणाले, प्रिय मित्रांनो, आता आपण हे स्थान सोडून इतरत्र जाणेच योग्य आहे. कारण येथे उपद्रव माजवण्याखातर मोठमोठ्या असुरांचे आगमन होऊ लागल्याचे आपल्याला वारंवार आढळून येत आहे. तसेच खास करून ते लहान बालकांना ठार मारण्याचा प्रयत्न करीत आहेत. कृष्ण आणि पुतनेचेच उदाहरण घ्या. केवळ भगवान हरींच्याच कृपेने कृष्ण अशाच राक्षसीपासून बचावला. तृणावर्त असुर त्याला आकाशात उंच घेऊन गेला, परंतु हरिकृपेने तो वाचला आणि असुर मात्र एका शिडेवर खाली पडला आणि गतप्राण झाला. आत्ताच मागे हे बालक दोन वृक्षांमध्ये खेळत असताना ते दोन्ही वृक्ष भयंकररित्या खाली कोसळले आणि बालकाला मात्र कोणतीही इजा झाली नाही. भगवान हरींनी त्याचे पुन्हा रक्षण केले. जर या वृक्षाखाली हे बालक अथवा त्याच्यासोबत खेळणारे कोणतेही बालक चिरडून ठार झाले असते तर काय झाले असते, याची तर कल्पनाच केलेली बरी. या सर्व घटनांचा आढावा घेत हे स्थान आता येथून पुढे सुरक्षित राहिलेले नाही, हाच निर्णय केला जाऊ शकतो. आपण स्थलांतर करणेच योग्य ठरणार आहे. केवळ हरी भगवंतांच्या कृपेनेच आपणा सर्वांचे वेगवेगळ्या संकटातून रक्षण झालेले आहे. आता आपण सावध राहिले पाहिजे आणि हे स्थान सोडून इतरत्र जेथे शांततेने राहता येईल अशा ठिकाणी गेले पाहिजे. माझा असा विचार आहे की आपण वृंदावन नामक वनाकडे जावे. हे वन अतिशय नूतनवेली वनस्पतींनी युक्त आहे. आपल्या गायी चरण्याकरिता तिथे योग्य अशी कुरणे आहेत आणि आपण व आपली कुटुंबे, गोपिका आणि मुले सगळेच तेथे शांततेने निवास करू शकतो. जवळच गोवर्धन नामक पर्वत आहे. त्याचे सौंदर्य अनुपम आहे आणि तेथे पशूंसाठी प्रचूर कोवळे गवत आहे. याप्रमाणे तेथे निवास करण्यात कोणतीही अडचण नाही. याकरिता माझा सल्ला असा आहे की आता अधिक वेळ घालवण्यात अर्थ नाही, तर आपण अशा सुंदर स्थानी जाण्याची तयारी करावी. आता त्वरित आपण आपल्या बैलगाड्या सज्ज करूया. आपली इच्छा असेल तर सर्व गाईवासरांना आपण अग्रभागी ठेवायला काही हरकत नाही. उपनंदांचे बोलणे ऐकून सर्व गोपांनी त्यांच्या सूचनेला सहमती दिली. आता ते निघण्याच्या तयारीला लागले. सर्वांनी बैलगाड्या तयार ठेवून घरातील भांडी तसेच इतर सर्व घरगुती सामान त्यांच्यावर चढवले. वृद्ध मंडळी तसेच स्त्रिया आणि मुले अशा सर्वांकरिता गाड्यांमध्ये बसण्याची व्यवस्था करण्यात आली. सर्व गाई वासरे आणि बैलांना सगळ्यात पुढे ठेवण्यात आले. गवळी धनुष्य बाण घेऊन सज्ज झाले. काही जण गाड्यांमागे राहिले आणि काहींनी पशूंना वेढा घातला आणि अशा रीतीने व्यवस्था झाल्यावर त्यांनी आपले शिंगे आणि तुतारे वाजवायला सुरुवात केली आणि अशा गरजून सोडणाऱ्या निनादात ते वृंदावनाकडे निघाले. आणि व्रजांगनांचे वर्णन कोण करू शकतो? त्या सर्वच बैलगाड्यांतून बसल्या होत्या. त्यांनी मौल्यवान वस्त्रे आणि अलंकार घालून सुंदर शृंगार केले होते. त्या नित्याप्रमाणे बाळकृष्णांच्या चरित्रांचे गायन करीत होत्या. यशोदा माता आणि रोहिणी माता एका स्वतंत्र गाडीत बसलेल्या होत्या आणि श्रीकृष्ण आणि बलराम त्यांच्या मांडीवर बसले होते. त्या दोघी कृष्ण बलरामांबरोबर बोलत होत्या आणि अशा गप्पांतून अतिशय सुखानुभव करून त्या अतिशय सुंदर दिसत होत्या. अशा रीतीने जिथे प्रत्येक जण शांततेने आणि आनंदाने शाश्वत निवास करतो अशा वृंदावनात पोहोचल्यानंतर त्यांनी अर्धपरिघात एकत्र गाड्या सोडल्या आणि तात्पुरती निवासस्थाने उभारली. श्रीकृष्ण बलरामांना वृंदावन, गोवर्धन पर्वत, यमुनेचे तीर यांचे मनोरम्य सौंदर्य अवलोकन करून खूप आनंद झाला. जसजसे कृष्ण आणि बलराम मोठे होऊ लागले तसतसे ते बालिश शब्दांत मातापित्यांशी वार्तालाप करू लागले आणि त्यातून त्यांनी सर्व व्रजवासी जनांना मोठे सुख प्रदान केले. आता लवकरच श्रीकृष्ण आणि बलराम वासरांना सांभाळण्या इतके मोठे झाले होते. गोप बालकांना अगदी बालपणापासूनच गायी सांभाळण्याचे प्रशिक्षण देण्यात येत असते आणि प्रथमतः त्यांना लहान लहान वासरे सांभाळण्याची जबाबदारी घ्यावी लागत असते.
आता कृष्ण आणि बलराम आपल्या समवयस्क बालक सवंगड्यांसोबत सराव कुरणात जाऊन वासरे सांभाळू लागले आणि तेथे ते आपल्या बालमित्रांबरोबर विविध प्रकारचे खेळ देखील खेळू लागले. कधी कधी वासरांकडे असताना हे दोघे बंधू आपल्या बासऱ्या देखील वाजवीत. कधी कधी लहान मुले चेंडू खेळण्यात त्याप्रमाणे आवळ्यांनी व बेलफळांनी खेळ खेळत. ते नृत्य करीत आणि चरणांतील घुंगरांचा कर्णमधुर रुणझुण ध्वनी काढीत. ते घोंगड्या पांघरून गाई बैलांची सोंगे घेत. कधी कधी बैलांची सोंगे घेऊन एकमेकांशी झुंज देखील खेळत. कधी कधी गाई बैलांच्या आवाजाची नक्कल करीत तर कधी कधी ते अनेक पशुपक्ष्यांसारखे आवाज देखील काढीत. अशा प्रकारे एखाद्या साधारण बालकाप्रमाणे कृष्ण बलरामांनी आपल्या बाललीलांचा आनंद घेतला. एकदा श्रीकृष्ण आणि बलराम यमुनेच्या तीरावर क्रीडा करीत असताना वत्सासूर नावाचा असुर त्या दोघा बंधूंना ठार मारण्याच्या उद्देशाने वासराचे रूप घेऊन तेथे आला. वासराच्या रूपातील तो असुर इतर वासरांत मिसळून गेला. तथापि विशेषतः श्रीकृष्णांच्या ते लक्षात आले आणि त्यांनी ताबडतोब वत्सासुराचा तेथे प्रवेश झाल्याचे बलरामांच्या निदर्शनास आणून दिले. दोघे बंधू हळूहळू त्याच्या जवळ गेले. तेथे गेल्यावर श्रीकृष्णांनी त्या गोवत्सरूपी असुराचे मागील पाय व शेपटी पकडली आणि मोठ्या जोराने गरगर फिरवून एका झाडावर फेकून दिले. त्याबरोबरच असुर गतप्राण होऊन झाडावर जमिनीवर पडला. जेव्हा तो असुर जमिनीवर मरून पडला तेव्हा श्रीकृष्णांच्या सवंगड्यांनी छान छान म्हणत त्यांचे अभिनंदन केले आणि देवी देवतांनी मोठ्या प्रसन्नतेने आकाशातून पुष्पवृष्टी केली. अशा रीतीने अखिल सृष्टीचे पोषण करते कृष्ण बलराम प्रतिदिन सकाळपासून वासरांचे राखण करीत असत. या प्रकारे त्यांनी वृंदावनात गोपबालक म्हणून आपल्या बाललीलांचे आस्वादन केले. एके दिवशी सकाळी गोपबालक आपल्या वासरांना पाणी पाजण्याकरिता यमुना काठी गेले. वासरे यमुनेवर पाणी प्याली तेव्हा गोपबालकही पाणी प्याले आणि यमुनेच्या काठावर बसले. त्यावेळी त्यांचे लक्ष एका प्रचंड प्राण्याकडे गेले. तो एखाद्या पर्वताकार बगड्याप्रमाणे दिसत होता. त्याचा शिरोभाग वज्रासारखा कठोर भासत होता. जेव्हा त्यांनी तो अद्भुत प्राणी पाहिला तेव्हा त्यांना त्याचे मोठे भय वाटले. या प्राण्याचे नाव होते बकासूर आणि तो होता कंसाचा अनुचर. तो अचानक समोर आला आणि त्याने एकदम आपल्या अणकुचीदार तीक्ष्ण चोचीने श्रीकृष्णांवर झडप घातली आणि त्यांना गिळून टाकले. त्या महाभयंकर पशुने श्रीकृष्णांना गिळून टाकल्याचे पाहून बलरामांसहित सर्व गोपबालक मृतवत होऊन खाली पडले. त्यांचा श्वासोच्छवास थांबला. मात्र जेव्हा बकासूर श्रीकृष्णांना गिळत होता तेव्हा त्याच्या घशात अग्नी गिळावा त्याचप्रमाणे प्रचंड दाह होऊ लागला. याचे कारण म्हणजे श्रीकृष्णांचा धगधगीत तेज होय. तो दाह असह्य झाल्यामुळे त्या असुराने श्रीकृष्णांना ताबडतोब घशातून बाहेर फेकून दिले आणि तो आपल्या तीक्ष्ण चोचीने त्यांना टोचून मारण्याचा प्रयत्न करू लागला. बिचाऱ्या बकासुराला याची काय कल्पना की श्रीकृष्ण जरी नंद महाराजांच्या घरी बालकाची भूमिका करीत होते तरी ते विश्वकर्त्या ब्रह्मदेवाचे मूळ जनक होते. आता देवतांचे आनंद भांडार, साधू संतांचे रक्षक अशा यशोदानंदनाने त्या विशालकाय बकासुराच्या चोचीचा खालचा आणि वरचा भाग घट्ट पकडला आणि आपल्या सवंगड्यांसमक्ष एखादे लहान मूल गवताच्या पात्याचे सहज 2 तुकडे करून टाकते त्याप्रमाणे त्याचेही 2 तुकडे करून टाकले. हे पाहून स्वर्गीय लोकांच्या रहिवाशांनी श्रीकृष्णांच्या अभिनंदनार्थ आकाशातून मल्लिका सदृश सुगंधित पुष्पांची वृष्टी केली आणि त्याचबरोबर शिंगे, नगारे, शंख देखील वाजवले. आकाशातून होत असलेली पुष्पवृष्टी पाहून आणि शंख नगाऱ्यांचा अलौकिक ध्वनी श्रवण करून गोपबालक आश्चर्यचकित झाले. तेव्हा बलरामांसहित सर्व गोपबालकांना इतका आनंद झाला की त्यांना आपला प्राणच परत आल्यासारखे वाटले. तदोपरांत त्यांनी सर्व वासरे एकत्र गोळा केली आणि ते घरी निघाले. गोपबालक जेव्हा घरी पोहोचले तेव्हा त्यांनी व्रजवासी जनांना श्रीकृष्णांच्या अद्भुत कृत्यांचे वर्णन करून सांगितले. जेव्हा गोपिकांनी मुलांच्या तोंडून घडलेला वृत्तांत ऐकला तेव्हा त्यांना अत्यानंद झाला, कारण त्यांचे श्रीकृष्णांवर स्वाभाविक प्रेम होते आणि त्यांचे यश आणि विजयी कृत्य ऐकून त्यांचा स्नेह अधिकाधिक वृद्धिंगत झाला. हे बालक अशा संकटातून कसे सुखरूपपणे सुटले होते हाच त्यांच्या संभाषणाचा विषय होता. त्यांना यावेळी गर्ग मुनींच्या शब्दांची आठवण होत होती. त्यांनी आपल्या ज्योतिषशास्त्राच्या आणि वेदांच्या सखोल ज्ञानाने या मुलावर अनेक असुरांची आक्रमणे होतील अशी भविष्यवाणी केलेली होती.
आणि त्यांचा शब्द न शब्द प्रत्यक्ष होत असल्याचे ते वस्तुतः पाहत होते. नंद महाराजांसहित सर्वच गोपगोपिका श्रीकृष्ण आणि बलरामांच्या अद्भुत कृत्यांविषयी सदैव चर्चा करीत असत आणि अशा संभाषणात ते इतके तन्मय होऊन जात की त्यांना या भौतिक अस्तित्वाच्या त्रिपातांचा पूर्णतः विसर पडे. हाच कृष्ण भावनेचा परिणाम आहे. नंद महाराजांनी आणि गोपगोपिकांनी 5,000 वर्षांपूर्वी ज्या सुखाचे आस्वादन केले, केवळ श्रीकृष्णांच्या आणि त्यांच्या पार्षदांच्या दिव्य लीलांच्या चर्चेतून कृष्ण भावनेतील व्यक्ती आजही त्याच सुखाची अनुभूती करू शकतात. अशा रीतीने श्री बलराम आणि श्रीकृष्ण क्रीडा करीत असताना आपल्या सवंगड्यांसमवेत महासागरावरून सेतू बांधणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या वानर सहकाऱ्यांचे तसेच सागरावरून लंकेत उडी घेणाऱ्या हनुमंताचा अभिनय करीत असत. या प्रकारे त्यांनी आपल्या बालमित्रांबरोबर अशा विविध लीलांचे अनुकरण करीत आणि क्रीडा करीत मोठ्या आनंदाने आपले बालपण घालवले. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसेच पुढील कथा ऐकण्यासाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.